नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. विश्व परिसर दिसानिमित्तान जिल्ह्यात विशेष कार्यक्रम. कारवार विश्व परिसर दिसानिमित्तान मंगळवार 5 जूनाक जिल्ह्यात बऱ्याच कडेन विश्व परिसर हेजो कार्यक्रम केलो. शिर्सी स्वर्णवल्ली महासंस्थानातर्फे आयोजित केल्ल्या वन महोत्सवाक परमपूज्य श्री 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 गंगाधरेंद्र सरस्वती महास्वामील्या दिव्य सानिध्यात कार्यक्रम पार पडलो. या कार्यक्रमात विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्दी हेमी भाग घेयलो. तसेच विश्व परिसर दिसानिमित्तान कारवारच्या देवबाग रेसॉर्टात रान खात्याच्या वतीन आयोजन केलेल्या कार्यक्रमात कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश सैल हेमी कांदळा झाडां नाटून या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. या वेळार तेमी कार्यक्रमा उद्देशून सांगले की अशे परिसराची ही झाडां नाटून करचो कार्यक्रम मानवी जीवनाक अत्यावश्यक असे वातावरण निर्माण करचे असून मनुकुलाक आरोग्यदायक हवामान तयार करतात. असले हे कार्यक्रम त्या दिवसापुरतेच मर्यादित नसून सतत असे कार्य जाते राहू जाय असे त्यांनी सांगले. कारवार तालुक्यात 5% भाग कांदळा झाडांन व्यापिलो असून प्रकृती विकोपा वेळार आमगेले रक्षण करतात. अशी ही कांदळा झाडां 14 प्रकारची असून समुद्र जीव आणि परिसर संरक्षण करच्या मच्छीमारी आणि सार्वजनिकाक सरकारान खात्यामार्फत या वेळार तेमगेलो अभिनंदना पत्र देऊन सन्मान केला. रान खात्याचे संरक्षण अधिकारी डॉक्टर प्रशांत कुमार हेमी सांगले की परिसर रक्षण करचे आमगेले मुख्य कर्तव्य आसा. तेजे निर्लक्ष केल्यार पुढील दिवसात समस्या आमकांच अनुभवची पडतली. कार्यक्रमात सहाय्यक रान खात्याचे संरक्षणाधिकारी जयेश केसी, श्री कृष्णा गौडा, रेंज फॉरेस्ट कोस्टल आणि मरीन इकोसिस्टम सेल अधिकारी प्रमोद बी, मंजुनाथ नावी, जिल्हा युथ अधिकारी यशवंत यादव, रान खात्याचे अधिकारी, कर्मचारी आणि कॉलेज विद्यार्थी हजर आशिल्ले. वीरेंद्र पवार यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले असे प्रसार माध्यमांक कळयला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेले गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार मल्लापूरच्या ग्रामपंचायत वॉटरमॅनाक संघा वतीन दिली निवृत्ती जीवनाची शुभेच्छा. कारवार ग्रामपंचायतीत काम करचे क्लार्क कम डाटा एंट्री ऑपरेटर, बिल कलेक्टर, अटेंडर, वॉटरमॅन, सफाई कामगार हेमी कायमस्वरूपी सरकारी कामगार ना जाल तरी तेमगेली एक संघटना आसा. तेमी निवृत्त जाल तेन्ना तेमकां सत्कार करून शुभेच्छा व्यक्त करतात अशें दिसून येता. कर्नाटक राज्य ग्रामपंचायत नौकर श्रेयाभिवृद्धी संघ तालुका समिती कारवार हेमचे वतीन कारवारच्या मल्लापूर ग्रामपंचायत व्याप्तीत उदक सोडचो म्हणल्यार वॉटरमॅन म्हूण काम करचो कर्मचारी श्री शिवानंद व्ही बांदेकर हेमी गेल्ल्या 30 वर्सांच्यान अगदी प्रामाणिकपणान सेवा करून 31 मे 2023 निवृत्त जाले. त्या निमित्तान ग्रामपंचायत नौकर संघ तालुका समिती कारवार हेमचे तर्फेन तेमकां शाल आणि श्रीफळ देऊन निवृत्ती जीवनाक शुभेच्छा दिली. या वेळार संघाचे अध्यक्ष श्रीपाद गोवेकर, उपाध्यक्ष सुवर्णा नायक, कार्यदर्शी मंगेश गोवेकर, संघटना कार्यदर्शी मंजुनाथ कोठारकर, समिती सदस्य आणि तालुक्याचे या संघाचे सदस्य हजर आशिल्ले. काँग्रेस गॅरंटी योजनेचे विद्युत बिल वाढयले, काँग्रेसाविरुद्ध आंदोलन, जिल्हाधिकारी मनवी. विरोधी कांग्रेस सरकार के वचनभ्रष्ट कांग्रेस सरकार के वचनभ्रष्ट कांग्रेस सरकार के कारवार
निवडणुकी पहिली मतदाराक 200 युनिट विद्युत मोफत दिता म्हण भरोसा देऊन आता अचानक विद्युत बिलात वाढ करून दिल्ल्या उतराचो विश्वासघात केला म्हण या काँग्रेस सरकाराविरुद्ध सोमाराक बीजेपी तालुका घटकातर्फेन काँग्रेस सरकाराविरुद्ध घोषणा दितेर मिरवणूक काढून जिल्हाधिकारी श्री प्रभुलिंग कवळीकट्टी हेंचे मार्फत सरकारा मनवी दिला। राज्याच्या जनतेक गॅरंटी कार्डाचे आमिष दाखवून विश्वासात घेतले आणि आता निवडणुकीत 12 महिन्याचे सरासरी विद्युत बिलाचेर आधारित बिल भरचे पडतले म्हणून सांगतात। आता बिलात वाढ झाला। सरकारान दिल्ल्या उतराप्रमाणे 200 युनिट फ्री विद्युत दिवू जाय असो मनवीत आग्रह केला। या वेळार नगराध्यक्ष नागेश कुर्डेकर, नगरसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे, उपाध्यक्ष पी नाईक, मनोज बांदेकर, किशन कांबळे, बीजेपी नगर आणि ग्रामीण घटक प्रमुख, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर आशिले। ನಡೆಸ್ತಾ ಇದೆ। ಇಂಥ ವಚನಭ್ರಷ್ಟ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಜನರು ತಕ್ಕ ಶಾಸ್ತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ಇವತ್ತು ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷ ಇಡೀ ರಾಜ್ಯಾದ್ಯಂತ ವಿದ್ಯುತ್ ದರ ಹೆಚ್ಚಳ ಖಂಡಿಸಿ ಮತ್ತು ಸರ್ಕಾರ ನೀಡಿದ ಹಾಲಿನ ಪ್ರೋತ್ಸಾಹಧನ ವಾಪಸ್ ಪಡೆದು ಖಂಡಿಸಿ ಇಡೀ ರಾಜ್ಯಾದ್ಯಂತ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷ ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ। ನಾವು ಕಾರವಾರದಲ್ಲಿ ಕಾರವಾರ ನಗರ ಗ್ರಾಮೀಣ ಮಂಡಳದ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಬಂಧುಗಳು ಕೂಡಿ ಈ ಒಂದು ಜಿಲ್ಲಾ ಕಚೇರಿಯಲ್ಲಿ ಪ್ರತಿಭಟನೆ ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ। ಈ ಒಂದು ವಿದ್ಯುತ್ ದರ ಹೆಚ್ಚಳವನ್ನು ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ವಾಪಸ್ ಪಡಿಬೇಕು ಮತ್ತು ಜನಸಾಮಾನ್ಯರಿಗೆ ಆಗ್ತಾ ಇರುವ ತೊಂದರೆ ತ್ರಾಸನಲ್ಲಿ ಅದಕ್ಕೆ ಸಹಕಾರ ನೀಡಬೇಕು। ಈಗಾಗಲೇ ಇಡೀ ಜನತೆ ಕೋವಿಡ್ನ ಮಹಾಮಾರಿಯಲ್ಲಿ ತತ್ತರಿಸಿದ್ದಾರೆ। ಇನ್ನೇನು ಜನತೆ ಒಂದು ಸುಧಾರಣಾ ಮಟ್ಟಕ್ಕೆ ಒಂದು ಬರಬೇಕು ಅನ್ನೋಷ್ಟರಲ್ಲಿ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರದ ವಿದ್ಯುತ್ ದರ ಹೆಚ್ಚಳ ಹೊರೆ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಬಡ ಸಾಮಾನ್ಯನಿಗೂ ಬಿದ್ದಿದೆ। ಇದರಿಂದ ಮುಂದಿನ ದಿನದಲ್ಲಿ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಈ ಒಂದು ವಾಪಸ್ಸನ್ನು ಪಡೆಯದೇ ಇದ್ದಲ್ಲಿ ರಾಜ್ಯಾದ್ಯಂತ ಉಗ್ರ ಹೋರಾಟ ಮಾಡುವುದಾಗಿ ತಿಳಿಸ್ತೇನೆ। ವಿರೋಧಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಜನ ವಿರೋಧಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ electricity company paid the nominal electricity rate is fixed by इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।